विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। क्रॅश कोर्सची अनाउन्समेंट आपण केलेली आहे। 6 जानेवारीपासून आपण ॲडमिशन स्टार्ट करणार आहोत आणि 10 तारखेपासून आपले लेक्चर सुरू होतील। सकाळी एक व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे। तुमच्या जे कॉमन डाउट्स होते, काही शंका होत्या, त्या कॉमन होत्या अगदी म्हणूया आपण। तर मी काय ठरवलं, त्याचे एक व्हिडिओज तयार करतोय। ओके, तरीही तुम्हाला काही शंका असतील तर या नंबरवर तुम्ही कुलकर्णी सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता, ते तुमच्या शंका दूर करतील। म्हणजे कॉमन जे डाऊट आहेत ते तर बघूया आपण। बघा, पहिली गोष्ट म्हणजे की क्रॅश कोर्स कोणत्या ग्रुपसाठी असणार आहे। मी तुम्हाला सांगतो, तुमचा PCM ग्रुप असेल, PCB असेल किंवा काही मुलांचे दोन्ही ग्रुप असतील, कुठल्याही ग्रुप असेल, तुम्ही क्रॅश कोर्सला ॲडमिशन घेऊ शकताय। फक्त 2 ग्रुप असतील तर तुम्हाला कष्ट पण तेवढं जास्त घ्यावे लागतील। ओके, म्हणजे पहिला पॉईंट क्लिअर झाला। ग्रुप कोणताही असेल तरी चालेल, प्रॉब्लेम येणार नाही। दुसरा अतिशय महत्त्वाचं की आमचे कॉलेजेसमध्ये सबमिशन, प्रॅक्टिकल्स, प्रिलिम एक्झाम, सगळे ओरल्स वगैरे सुरू आहेत। ओके, काहींचे नाही, बऱ्याच मुलांचे ऑफलाईन क्लासेस पण आहेत। मग आम्ही क्रॅश कोर्स घेऊ शकेन का, आमच्याकडून होईल का? 100% होणार आहे। आपला जो क्रॅश कोर्स आहे ते आपण लाईव्ह लेक्चर घेत नाही, रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत। दिवसभरात केव्हाही तुम्ही बघू शकताय। क्रॅश कोर्सचा सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे डाऊट सॉल्व्हिंग सेशन्स, जे 3 तास आम्ही ठेवणार आहे। लक्षात घ्या, डाऊट सॉल्व्हिंग सेशन्स। मुद्दा असा महत्त्वाचा आहे की डाऊट सॉल्व्हिंग सेशन 3 ते 4 तास ठेवू आपण। लक्षात घ्या, तुमच्या दिलेल्या DPP मधला प्रत्येक प्रॉब्लेम तुम्हाला आलाच पाहिजे। नसेल तर आम्ही आहोत तो क्लिअर करण्यासाठी। बट त्याचंही टायमिंग आम्ही संध्याकाळी ठेवणार आहे। असं ठेवणार आहे की ऑब्व्हियसली कॉलेजेस काय रात्री 10 वाजेपर्यंत नसणार आहे। तुमच्या लक्षात घ्या, तुमचा डाऊट क्लिअर होणारच आहे। आणि क्रॅश कोर्समध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट काय माहिती आहे का? टेस्ट। टेस्टसाठी आपण एक स्लॉट ठेवूया ना, एक टाइम गॅप असं ठेवूया आपण, म्हणूया आपण। त्या दरम्यान तुम्हाला वेळ मिळेल तशी टेस्ट देऊ शकता तुम्ही। टेस्ट द्यावीच लागणार आहे। ओके, मेन ही गोष्ट क्लिअर झाली। मग आता टायमिंगचा पण काही इश्यू नाही आहे, आम्ही सगळी ॲडजस्टमेंट तुमच्यासाठी करणार आहे। ओके, लेक्चर्स मी आत्ताच बोललो की लेक्चर्स ॲपवरती असणार आहेत बरं का, रेकॉर्डेड लेक्चर्स असणार आहेत, ॲप तुमच्याकडे असणार आहे। ओके, आता ॲडमिशन घ्यायचं कसं 6 तारखेनंतर बरं का, तुम्ही सह्याद्री ट्युटोरियल्स हे ॲप डाउनलोड करणार आहे। ओके, आणि त्याच्यावरती तुम्ही स्टोअर ऑप्शनमध्ये तुम्हाला कोर्स दिसेल, तिथून तुम्ही परचेस करू शकताय। ओके, त्यामुळे लेक्चर्स कशावर असतील? ॲप। लाईव्ह लेक्चर्स नको आहेत, रेकॉर्डेड तुम्ही कधीही परत बघू शकताय। ओके, त्याच्यानंतर महत्त्वाचं 11th सिलेबस। अरे 11th 20% वेटेज आहे, ते न घेऊन कसं चालेल? पण आत्ता नाही हा, बोर्डच्या एक्झामच्या अगोदर आपण 12th स्टँडर्डचे इम्पॉर्टंट टॉपिक घेणार आहे की जे 6 मार्काला 7 मार्काला असतील, जेणेकरून तुम्हाला सांगू का तुमचं कितीतरी बोर्डचं टेन्शन दूर होणार आहे। लक्षात घ्या, मेन पॉईंट काय बघा, 11th सिलेबस बोर्ड नंतर 100% कव्हर केला जाणार आहे। ओके, आता एक सांगू का मी, लक्षात घ्या, बेसिक्स असे ना शेकडो मुलांचे कॉल आलेत आतापर्यंत की आम्ही केलेला नाहीच आहे अभ्यास, आतापर्यंत आम्हाला काही येत नाहीये, तर मला सांगा हे जमेल का आम्हाला? ओके, जमणार आहे। आणि का नाही जमणार? आम्ही कसं स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगतो की जो व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड केला जातोय त्यात डेरिव्हेशन्स आम्ही घेत नाहीये, पण ती कन्सेप्ट क्लिअर करतोय। ओके, आणि त्याच्यानंतर PYQs घेतोय। आणि तुम्हाला माहिती आहे की माझी मेथड अशी आहे की एकदम साध्या मेथडनं तुम्हाला एक्सप्लेन करतोय की कळालंच पाहिजे तुम्हाला। ओके, आणि व्हिडिओ लेक्चरमध्ये PYQs होणार आहेत, DPP सॉल्व्हिंग त्यात आपले PYQs होणार आहेत, टेस्टमध्ये 30 प्रश्न कमीत कमी असणार आहेत, मग तिथं PYQ सॉल्व्हिंग होतंय। आता एवढं होतंय, मग बेसिक वीक आहे असं मनात आणूच नका। 3 तासाच्या डाऊट सॉल्व्हिंग सेशनचा उपयोग करा ना, डाऊट्स विचारा, लगेच तुमचे क्लिअर करतो आम्ही। ठीक आहे, बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा फीज। मी तुम्हाला सांगू का, आपला कोर्स हा जवळजवळ सांगतो 10 जानेवारीपासून मी 14 फेब्रुवारीपर्यंत कंडक्ट करणार आहे। 10 जानेवारीपासून 14 फेब्रुवारीपर्यंत एक त्याचा सेक्शन म्हणूया आपण। लक्षात घ्या, ठीक आहे, एक सेक्शन। त्यानंतरचा वेळ आपण बोर्डच्या प्रिपरेशनसाठी देणार आहे। ऐन वेळेस कोणता बदल झाला तो पण आपण चेंजेस पुन्हा करणार आहे। पण हा जो 1 मंथ आहे ना, त्याची फी आम्ही 1500 रुपये ठेवलेली आहे। ओके, ही खूप जास्त बिलकुल नाही आहे, लक्षात घ्या। त्या बदल्यात आम्ही तुम्हाला जे प्रोव्हाइड करतोय ते वर्थ आहे। ओके, आणि गरजेचं आहेच बऱ्याच मुलांना। मी सांगू का, मॅडम अशी मुलं ऑफलाईनला आलेत, ठीक आहे, नशिबाने साताऱ्यातले आहेत त्यामुळे त्यांना जमलं यायला, की ज्यांना 10वीला 95, 96, 98% पण मार्क होते, पण आता त्यांची प्रॉपर तयारी नाही आहे। मग एक सांगू, कारण ती सगळी मुलं आहेत ना, कोणी सगळ्यांनीच ऑलमोस्ट लाखो रुपये फीस भरलेत।
मग त्या तुलनेत एवढी फी ही नगण्य आहे, लक्षात घ्या बाळांनो. बरं, या फी मध्ये कुठले ग्रुप कव्हर करतोय आम्ही? PCM आणि PCB. पण PCMB दोन्ही ग्रुप असेल तर त्या मुलांची फी 1800 आहे, म्हणून 1000 नाही, लक्षात घ्या, चुकून बोललो मी. मग फीचा डाऊट क्लिअर झाला? ओके. पर ही फीज 14 फेब्रुवारी नंतर आहे, 14 फेब्रुवारी पर्यंत आहे. बोर्ड नंतर पुन्हा कोर्स जेव्हा लॉन्च होईल ना, लक्षात घ्या, तेव्हा पण तशीच फी असणार आहे. ओके. आणि आपण असं अज्युम करूया आपण की 1 महिनाभरानंतर 1 महिना तर वेळ मिळेल आपल्याला. ओके. आणि त्या दरम्यान आपल्याला सिलेबस पण कव्हर होईल आणि टेस्ट पण कंडक्ट होतील. पण सीईटी लवकर कंडक्ट झालीच नाही. 4-5 महिने जर चालली सीईटी तर दर महिन्याला 1500 रुपये भरायचे का? नाही. गेल्या वर्षी आम्ही 3300 ही फी ठेवली होती आणि जवळजवळ 5 महिने तो कोर्स कंडक्ट केला होता. ओके. मग तेही लक्षात घ्या. 3 ते 4000च्या रेंजमध्येच टोटल फी असणार आहे. त्यातलं एक इन्स्टॉलमेंट आपण आत्ता घेतोय, एक इन्स्टॉलमेंट नंतर घेतोय आपण. तसंही 2 इन्स्टॉलमेंट होत आहेत, त्यामुळे काय एकदमच फी भरा असा पण प्रश्न नाही आहे. ओके. आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का, हा एक मुद्दा महत्वाचा आहे. हे मी क्लिअर केलंय, 10 जानेवारी ते 14 फेब्रुवारी घेणार आहे. तर हा मुद्दा एक जरा क्लिअर करूया की सीईटीची तयारी तुम्ही घेणार करून मग आमचं बोर्डचं कसं होणार. ओके. अतिशय महत्वाचं आहे. बऱ्याच मुलांच्या मनात ती शंका पण आहे की होईल का, तुम्ही तर सगळं सीईटी घेणार, MCQ सॉल्विंग घेणार, सगळं घेणार, बोर्डचं काय? तर एक बाळांनो मी तुम्हाला सांगू का, एक टॉपिकचं नाव लिहितोय मी इथं, AC सर्किट. AC सर्किट. ओके. मी तुम्हाला सांगतो की बोर्डची प्रिपरेशन, माझ्याकडे स्कोर बुस्टर आहे. बोर्डची प्रिपरेशन म्हणजे नक्की काय करतो रे आपण, मी तुम्हाला सांगतो. माझा अनुभव आहे की मुलांना बोर्डचं प्रिपरेशन म्हणलं की फिजिक्स मधले डेरिव्हेशन्स लिहून काढायचे. फिजिक्स मधले डेरिव्हेशन्स लिहून काढायचे हे त्यांची कन्सेप्ट असते, लक्षात घ्या. ओके. म्हणजे जसं आपण रोटेशनल डायनामिक्स म्हणलं, त्यात कितीतरी डेरिव्हेशन्स आहेत. ते पॅरलल ॲक्सिस थेरम आहे, परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम आहे, बरेचसे डेरिव्हेशन्स आहेत, लक्षात घ्या. टॉर्कचा आहे, कायनेटिक एनर्जी आहे, ऑसिलेशनमध्ये पण आहे, सिंपल पेंडुलम आहे. पण बाळांनो त्या मुलांचा त्यातच वेळ जातो आणि ते न्यूमरिकल्स बघत नाहीत. जेव्हा तुम्ही सीईटीची तयारी करणार आहे, ऑब्व्हियसली तुमचे फॉर्म्युले सगळे पाठ होणार आहेत. ओके. आणि एक लक्षात घ्या, आता मी तुम्हाला सांगतो की AC सर्किटमध्ये, ओके, AC सर्किटमध्ये तुम्हाला कितीतरी फॉर्म्युले आहेत बरं का, लक्ष द्या व्यवस्थित. जर RMS करंट काढायचा असेल तर पीक व्हॅल्यूला √2 न डिवाइड करायचं आहे. ओके. एकदम सोपा फॉर्म्युला आहे, एकदम सोपा. आता क्वेश्चन नंबर ना ऍक्च्युली ना 14 मी तुमच्यावर शेअर केलाय, 14 पेज नंबर लक्षात घ्या, 510 AC सर्किट, माझा स्कोर बुस्टर आहे, लक्षात घ्या. बघा ना काय विचारलंय, RMS व्हॅल्यू ऑफ करंट इज, ऑप्शन बी करेक्ट आहे, I0/√2. ओके. मी तुम्हाला सांगू का, असे इतके तुम्हाला यातले मी क्वेश्चन्स दाखवेन की सीईटीचे, की ज्याच्यात तुम्हाला फक्त आणि फक्त फॉर्म्युले विचारलेले आहेत. किंवा आणखीन एक महत्त्वाचं तुम्हाला सांगू का, समजून घ्या. आता कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सचा फॉर्म्युला असतो 1/2πfc. सांगा फ्रिक्वेन्सी जर मी 4 टाइम्स इन्क्रीज केली तर कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स 4 टाइम्स डिक्रीज होणार आहे, बरोबर ना? सांगा बघू. मग क्वेश्चन नंबर 42 बघा, पेज नंबर 514 वरचा क्वेश्चन नंबर 42 बघा ना काय दिलंय. रिॲक्टन्स F असताना फ्रिक्वेन्सी F असताना रिॲक्टन्स XC आहे. आणि व्हॉट विल बी इट्स रिॲक्टन्स ॲट फ्रिक्वेन्सी 4F. म्हणजे एक सांगतो तुम्हाला बाळांनो, एक सांगतो, काय माहिती आहे का, लक्षात घ्या. सीईटीत फॉर्म्युले विचारतात, प्रत्येक टॉपिकमध्ये फॉर्म्युले विचारलेत, लक्षात घ्या. मग जेव्हा तुम्ही सीईटीसाठी प्रिपरेशन मी तुमची करून घेणार आहे, फॉर्म्युले तर क्लिअर करणार. ओके. प्रत्येक बेसिक कन्सेप्ट एक्सप्लेन करणार. बरं, एवढं केल्यानंतर तुमचे फॉर्म्युले पाठ आहेत ना बाळांनो, बोर्डचं काय अवघड आहे. मी तुम्हाला सांगू का की बोर्डमध्ये MCQ मध्ये न्यूमरिकल्स आहेत, व्हेरी शॉर्ट आन्सरमध्ये न्यूमरिकल्स आहेत, 2 मार्काचे तर 5 क्वेश्चन्स आहेत. मग सीईटीसाठी जर असले सोप्या सोप्या कन्सेप्ट सगळे फॉर्म्युले तुमचे मी क्लिअर करून घेणार आहे. बरं, सीईटी म्हणजे एवढं पण सोपं नाही आहे बरं का, लक्षात घ्या. खूप अवघड हायर लेवलचे न्यूमरिकल्स मी घेणार आहे तुमचे. मग बोर्डचे 10 मार्क हातातले आहेत. MCQs मध्ये 2 MCQs कदाचित असणारच आहेत. पुन्हा VSC मध्ये 2 प्रश्न असणार आहेत. म्हणजे इथंच 15 मार्क झाले. 3 मार्काचे क्वेश्चन, 4 मार्काचे क्वेश्चन, त्यात पण न्यूमरिकल्स असणार आहेत. म्हणजे आणि सगळ्यात महत्वाचं MCQ टोटल 10 मार्काचे आहेत ना रे. म्हणजे जेव्हा तुम्ही ती तयारी होणारच ना, मग मला सांगा, पहिला पेपर फिजिक्सचा असतो, तोच तुम्हाला सोपा जाणार आहे. बरं, म्हणजे क्रॅश कोर्समध्ये काय फक्त फिजिक्स होणार आहे का? नाही, केमिस्ट्री आहे, त्यात पण रिॲक्शन्स, न्यूमरिकल्स सगळं कव्हर होणार आहे. ओके. त्याच्यानंतर सांगतो मॅथ्स आहे. मॅथ्स आपले जगदाळे सर घेणार आहेत, सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लस हे त्यांचं चॅनल आहे, लक्षात घ्या. बायोसाठी चव्हाण सर आहेत. ओके. संग्राम चव्हाण सर आहेत, लक्षात घ्या. समजून घ्या,
या क्रॅश कोर्समध्ये लक्षात घ्या, समजून घ्या की फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे 100% लेक्चर्स मीच प्रोव्हाइड करणार आहे. ओके, 100%. गेल्या वेळेस ना आपण बाकीच्या फॅकल्टीज पण होत्या, लक्षात घ्या, पण यावेळेस मीच ते प्रोव्हाइड करणार आहे. हे पण मी डिक्लेअर करतो. आता डिक्लेअर केलं म्हणजे केलं, लक्षात घ्या. मेन पॉईंट काय मी तुम्हाला सांगतो, शांतपणे ऐका. क्रॅश कोर्स घ्यायचा का नाही हा फार मोठा प्रश्न नाही आहे, लक्षात घ्या. मी काय एक्सप्लेन करतोय शेवटच्या 2 मिनिटात नीट ऐका. तुमचा सगळा अभ्यास परफेक्ट झालेला आहे, तुमची एकदा रिव्हिजन पण झालेली आहे. आता फक्त मॉक टेस्ट द्यायचे आहेत. क्रॅश कोर्स घेऊ नका, काही गरज नाही आहे. ओके, कारण मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, मी बेसिक अगदी लोअर लेवलपासून शिकवणार आहे. हां, मी अजून परफेक्ट अभ्यास केलेला नाही आहे, माझा अभ्यास झालेला नाही आहे, पण मला चांगले मार्क मिळवायचेच आहेत. तुम्ही या आणि घ्या क्रॅश कोर्स, सिरियसली घ्या. ओके, फार काय तुमच्याकडे आम्ही लाखो रुपये घेत नाही आहे. ओके, आणि पण हा क्रॅश कोर्स वर्थ असणार आहे. ओके, पण पहिली गोष्ट म्हणजे प्रतिसाद तर आत्ताच छान मिळायला लागलाय. ॲडमिशन तर 6 तारखेपासून आहेत. ओके, पण 6 तारखेला तुम्हाला अगदी फोन करायची सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही ॲप डाउनलोड करून तुम्ही तो कोर्स परचेस करू शकता आणि 10 तारखेची वाट बघाच. मधल्या काळात मुलांशी बोलणं होणार आहे आमचं, त्यांचे कॉलेजेस कसे असणार आहे त्याचं आम्ही ॲनालिसिस करणार आहे आणि एक प्रॉपर टायमिंग आम्ही ठेवणार आहे. वेळ तशी पडली तर आपण 2 वेळा डाऊट सॉल्व्हिंग सेशन ठेवू शकतो, सकाळचे 3 तास आणि संध्याकाळी 3 तास, गरज लागली तर. ओके, तेव्हा आम्ही आहोत तुमच्यासाठी. रिझल्ट चांगला मिळवायचाच आहे, लक्षात घ्या. ओके, आणि आनंद होतोय की गेल्या 2 क्रॅश कोर्सचा रिझल्ट खूप छान आहे, खूप छान आहे. पण जी मुलं होती ती सगळी कोणत्या ना कोणत्या अकॅडमीतलीच होती म्हणूया आपण, पण शेवटचे 2-3 महिने प्रामाणिकपणे कष्ट घेतल्यामुळं सगळ्यांचा रिझल्ट चांगला लागलाय. ओके, मग आता आय होप तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले असतील. पण तरी डाऊट असतील तर मगाशी जो नंबर दिला होता कुलकर्णी सरांचा, त्यावर तुम्ही कॉल करा आणि तुम्ही डाऊट्स क्लिअर करू शकता. ठीक आहे, ऑल द बेस्ट, धन्यवाद.